Everyone. Hello everyone. Though before I say something, watch this video and tell me what to do now. See, this the link is provided to you because of the copyright issue and all. I can't show you this, but I want you to just copy this link and watch this video on YouTube, and you will realize the issue that today we are going to discuss. मी काहीही बोलण्याच्या आधी ही जी लिंक दिली आहे ना, ती तुम्ही कॉपी करा, यूट्यूबमध्ये तो व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला समजेल की आज आपण किती सिरियस आणि गंभीर इश्यूबद्दल बोलणार आहोत. जस्ट वॉच दिस. तुमच्या प्लेटमध्ये जर का प्लास्टिकची भाजी, प्लास्टिकची चपाती आणि प्लास्टिकचं लोणचं असा मेनू असेल तर तुम्हाला काय वाटेल? तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे. कारण प्लास्टिकने एवढी गंभीर समस्या आता निर्माण केलेली आहे की दररोज आपल्या प्लेटमधनं आपल्या पोटात प्लास्टिकच जात आहे. आता ते कसं जात आहे, कोण करत आहे आणि कोण त्याला जबाबदार आहे, एव्हरीथिंग वी विल डिस्कस इन दिस पर्टिक्युलर व्हिडिओ. If in your plate, if you see that the bhaji is made out of plastic, the chapati that you eat, that is also made up out of plastic, and the pickle that you have taken so that you should enhance the taste of the food, if it is also made out of plastic, then what will happen to you? And yes, this is true, directly or indirectly, every day we are consuming plastic. Listen, just read this. दर मिनिटाला प्लास्टिकचा एक ट्रक समुद्रात टाकला जातोय. मग आता कोण टाकतोय? ट्रक लावलेत का कोणी भाड्याने? कोणीही ट्रक भाड्याने लावलेल्या नाही आहेत. आपणच जो कचरा दररोज वापरतो प्लास्टिकचा, यूज केल्यानंतर बाहेर फेकून देतो, डस्टबिनमध्ये फेकतो, रस्त्यावर फेकतो, नाल्यांमध्ये फेकतो, एव्हरीवेअर देअर इज प्लास्टिक. आणि मग काय होते, ही प्लास्टिक पावसाच्या पाण्याने वाहत वाहत जाऊन नद्यांमध्ये जाते, नद्यांमधनं वाहत जाऊन मोठ्या नद्यांमध्ये जाते आणि मोठ्या नद्यांमधनं वाहत जाऊन शेवटी समुद्राला मिळते. आणि आत्ता एवढं प्लास्टिक होतं आहे ऑल ओव्हर द ग्लोब, ऑल ओव्हर द वर्ल्ड, एवढं प्लॅस्टिक झालेलं आहे की दर मिनिटाला तुमच्या समुद्रामध्ये किंवा ओशनमध्ये एक ट्रकभर प्लॅस्टिकचा कचरा जातोय. त्याचा जर हिशोब काढला तर तुम्हाला शेवटची लाईन अतिशय घाबरवणारी आहे. दरवर्षी 5,25,600 ट्रक इतके प्लॅस्टिक समुद्रात टाकले जात आहे आणि हे वर्षानुवर्ष चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, समुद्राची कपॅसिटी संपणार नाही? आणि जर का समुद्राची कपॅसिटी संपली तर तिथल्या मराईन लाईनला काय होईल? त्यातले मासे, त्यातले कासवं, त्यातले मोठे मासे, त्यातले व्हेल मासे, या सर्वांचं काय होणार आहे? आणि ते मेल्यानंतर किंवा ते जर का संपले, मरून पडले, तर त्याचा परिणाम आपल्या मानवी जीवनावर काय होईल? या सगळ्यांची शहानिशा आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता जनजागृती करायची आहे का आपल्याला? नाही, ते आपल्या सिलेबसला पण आहे, परंतु फक्त मार्क्स मिळवणे हा आपला हेतू नाही. वी नीड टू अंडरस्टँड द सिरियसनेस ऑफ दिस इश्यू. प्लास्टिक, द सिंगल यूज प्लास्टिक, दॅट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. ॲक्च्युली प्लास्टिक हे खूप चांगलं मटेरियल आहे. त्याचा रियूज होऊ शकतो, ते रिसायकल होऊ शकते, अगदी किती वेळा रिसायकल होऊ शकते. परंतु ज्या सिंगल यूज प्लास्टिक आहे त्या रिसायकल व्हायला त्या योग्य ठिकाणी टाकल्या गेल्या पाहिजे, योग्य ठिकाणी त्या दिल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून त्या रिसायकल होतील. परंतु आपण आपल्या गैरजबाबदारपणामुळे काय होतंय, ते वापरायचं आणि लगेच फेकून द्यायचं. भाजी आणायची बाजारातनं, भाजी कापून काढून टाकायची, खाऊन टाकायची आणि ती पिशवी फेकून द्यायची. असा प्रकार जो सुरू आहे आणि वर्षानुवर्ष तो सुरू आहे. आणि आता जर का आपण स्टेप्स नाही उचलल्या, जबाबदारीने वागले नाही, प्लास्टिकचं व्यवस्थित आपण व्यवस्थापन केलं नाही, तर वो दिन दूर नहीं की आपका जो हर मॉर्सल होगा उसमें प्लास्टिक ही प्लास्टिक होगा और हमारे जीने के चांसेस भी काफ़ी कम हो जाएंगे, राइट? सो द टॉपिक और द लेसन दैट टुडे वी आर गोइंग टू डिस्कस इज से नो टू प्लास्टिक बॅग्स. तुम्ही सर्वांनी, आपण सर्वांनी प्लास्टिक बॅगचा वापर करायचाच नाही, असंच आज एक आपण शपथ घ्यायची आहे. व्हॉट आर द रिझन्स फॉर क्लायमेट चेंज, पोल्युशन, ग्लोबल वॉर्मिंग अँड लँड डिग्रेडेशन? काय वाटतं तुम्हाला की काय काय गोष्टी कारणीभूत असतील? जे काही वातावरणात बदल होत आहेत, जे प्रदूषण होत आहे, जी ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे तापमान वाढत आहे, अगदी 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याचप्रमाणे जी आपली जमीन आहे, भू आहे, तिचं जे डिग्रेडेशन होत आहे, त्याला कोण कारणीभूत आहे? काय कारण असतील? ऑफकोर्स त्यातलं एक कारण आहे प्लॅस्टिक. प्लॅस्टिक, तुम्हाला तो डायलॉग आठवत असेल मुळशी पॅटर्नमधला, या जगामध्ये कोणीच टिकत नाही, फक्त प्लास्टिक टिकतं. आणि मग तो विलन म्हणतो, मग मला प्लास्टिकच समजा. अर्थात या डायलॉगचा अर्थ जर आपण व्यवस्थित घेतला तर आपल्याला समजेल की मिलियन्स ऑफ इयर्स ते जे प्लास्टिक आहे ते कुजत नाही, ते मात्याची माती तयार होत नाही, ते बायोडिग्रेडेबल नाही आहे.
मग ते दिशा ज्या पडते तेवढी पूर्ण धरती बंजर झालेली असते आणि आतापर्यंत किती धरती आपण बंजर केलेली आहे याची आपण कल्पनाही करू शकत नाही. सो व्हॉट इज अन अल्टरनेटिव्ह टू प्लास्टिक बॅग? हे तुम्ही प्रत्येकाने विचार करायचा आहे की व्हॉट कॅन बी यूज्ड इन्स्टेड ऑफ प्लास्टिक बॅग्स. अरे प्लास्टिक नव्हतं त्यावेळेस आपण काय वापरत होतो? कापडी पिशव्या वापरत होतो, कागदाच्या पिशव्या वापरत होतो. सो कापडी पिशवी जर आपण एखाद्या वेळेस बाजारात घेऊन गेलो तर ऑब्व्हियसली बाजारातनं भाजीपाला काढून ठेवल्यानंतर ती कापडी पिशवी आपण फेकून देत नव्हतो, आपण ती जपून ठेवायचो, आपण ती धुवायचो आणि ती पुन्हा वापरायचो. परंतु सिंगल यूज प्लॅस्टिकचा काय वापर करतो आपण? मस्तपैकी आपल्याकडे किराणा आणला किंवा काहीही वस्तू आणल्या की आपण त्याच्यामध्येच आपल्या घरातला कचरा टाकतो आणि डस्टबिनमध्ये टाकून देतो. सर्रास करतो आपण. मी सुद्धा त्याला अपवाद नाही आहे. परंतु त्याचे सिरियसनेस कळल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण किती मोठा गुन्हा करतोय या पर्यावरणासोबत. आणि पर्यावरणाशी खेळल्यानंतर ते आपल्याला परत मिळतंच. जैसी करनी वैसी भरनी. हे तुम्हाला कळेलच. इन द कोर्स ऑफ दिस लेसन यू विल रिअलाइज दिस. प्लॅस्टिक इज अ स्कर्ज. बघा, काही लोक त्याला स्काउर्ज म्हणतील, काहीतरी काहीतरी म्हणतील, परंतु मी त्याचं डेलिबरेटली तुम्हाला त्याचं प्रोनाऊन्सिएशन दिलेलं आहे. इट इज स्कर्ज. स क अ ज. आता D3 म्हणजे ज. सो स्कर्ज. स्कर्ज म्हणजे काय की अशी एखादी गोष्ट की त्याच्याने खूप सारी हानी होऊ शकते. आणि येस, प्लॅस्टिकमुळे पूर्ण वातावरणाची हानी झालेली आहे. दॅट इज पोल्युटिंग सिटीज इन अलार्मिंग प्रोपोर्शन. अलार्मिंग प्रोपोर्शन मीन्स व्हॉट? डेंजरस. डेंजरस म्हणजे काय? इट्स अ फेटल, डेडली. आपण मरू शकतो, किंबहुना मरतही आहोत. स्लोली अँड ग्रॅज्युअली. तुम्हाला कळत असेल की कॅन्सरचं प्रमाण किती वाढलं आहे. काही राज्यांमधनं कॅन्सरच्या ट्रेन येत आहेत मुंबईमध्ये. काही ठिकाणी कॅन्सरचेच पेशंट तुम्हाला दिसतील आणि काही सर्वे तर असे आहे की प्रत्येक 5वा किंवा 4थ्या व्यक्तीला कॅन्सर झालेला आहे. ही आत्ताची परिस्थिती आहे. अजून 1-2 वर्षांनी किंवा 4-5 वर्षांनी ही परिस्थिती किती भयानक असेल, जर आपण पावलं आत्ताच उचलली नाही तर त्याची कल्पनाही न केलेली बरी. Yes, so let us discuss this particular lesson, say no to plastic. As you open the gate of your home to go out, you will probably step over used plastic bag. घरातनं बाहेर पडल्यानंतर कदाचित तुमचा पाय जो बाहेर पडेल तो प्लॅस्टिक बॅगवरच पडला असेल. एवढं प्लॅस्टिक आपण इकडे तिकडे फेकत असतो. एम्प्टी बिस्किट रॅपर्स ऑफ एव्हरी एम्प्टी पान मसाला पाऊच, दाणे दाणे में केसर. त्यांचे जे प्लॅस्टिकचे रॅपर्स आहेत त्याच्यावर तुमचा पाय पडलेलाच असेल. स्ट्र्यून एव्हरीवेअर फ्रॉम द स्ट्रीट. स्ट्र्यून म्हणजे काय? स्प्रेड. पसरलेले असतील सगळीकडे, आपण अस्ताव्यस्त फेकलेले आहेत. आणि तुम्ही घरातनं बाहेर पाय टाकला की डेफिनेटली तो कुठल्या तरी प्लॅस्टिकच्या रॅपरवर किंवा पाऊचवर पडलेलाच असेल, कारण प्रत्येक ठिकाणी रस्त्यात प्लॅस्टिक म्हणजे प्लॅस्टिक आणि दिसताच. All over the street, in the drains and on the pavements, there are discarded plastic packets. पेमेंट म्हणजे काय? फुटपाथ, की ज्याच्यावरनं आपण चालतो, परंतु ते फुल असतं. मुंबईमध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला फुटपाथवरनं पण चालता येत नाही, एवढी गर्दी असते. असो, दॅट्स नॉट द टॉपिक ऑफ डिस्कशन. ऑल ओव्हर द स्ट्रीट, इन द ड्रेन्स अँड ऑन द पेमेंट्स, देर आर डिस्कार्डेड प्लास्टिक पॅकेट्स अँड बॉटल्स, यूज पॅकेजिंग अँड न्यूमरस पॅकेट्स विथ वेस्टेड फूड फ्रॉम द सराउंडिंग इटरीज. तुम्ही जर बाहेर पडला तर रस्त्यावर, फुटपाथवर सगळीकडे तुम्हाला प्लॅस्टिकचेच पॅकेट्स दिसतील. जे काही आपण खातो, जे काही अन्न त्याच्यामध्ये टाकतो, जे काही फूड टाकतो, त्याचे आजूबाजूच्या हॉटेलमधनं जे काही वेस्टेज फूड वगैरे असतं किंवा कचरा असतो तो प्लॅस्टिक बॅगमध्ये इतर तिकडे पडलेला तुम्हाला दिसेल. एव्हरीवेअर ओनली प्लॅस्टिक अँड प्लॅस्टिक. प्लॅस्टिक इज अ स्कर्ज दॅट सीम्स टू हॅव ग्रोन टू अलार्मिंग प्रोपोर्शन. आणि प्लॅस्टिक ही अशी समस्या, गंभीर समस्या बनलेली आहे की त्याच्यामुळे कदाचित आपलं अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे. अलार्मिंग प्रोफेशन मीन्स डेंजरस लेवलवर प्लॅस्टिकचं प्रमाण आपल्या वातावरणामध्ये वाढलेलं आहे, जमिनीत वाढलेलं आहे. आणि इफ वी कंटिन्यू लाईक दिस, आपलं मरण जवळ आहे किंबहुना त्याची सुरुवात झालेली आहे. So in the first paragraph itself, we are told that everywhere, even if you step out of your house, you will definitely step on a plastic wrapper. This plastic is everywhere on the street, it is everywhere on the pavements, it is everywhere outside the eateries or the hotels. You will see the discarded food and all in plastic bags, and plastic is such a scourge, such a kind of dangerous thing that has spread all over the climate, that one day we will die, or the beginning has been done. I mean, the process of killing all of us has already begun because of plastic. Second paragraph. The reason why plastic is an environmental hazard is because it is one of the few modern chemical materials that is not biodegradable.
कारण प्लॅस्टिक हे सडत नाही, कुजत नाही, वातावरणात त्याची माती होत नाही. तुम्ही जर एखादा अन्नपदार्थ बाहेर टाकला तर दुसऱ्या-तिसऱ्या दिवशी त्याची माती झालेली असते. मायक्रोब्स जे असतात त्याला ते कुजवून टाकतात. इव्हन एखादी डेड बॉडी जरी असेल एखाद्या प्राण्याची तरी पण ती कुजली जाते. कारण मायक्रोब्सने ते बायोडिग्रेडेबल असल्याकारणाने ते पूर्णपणे कुजतं आणि मातीमध्ये मिसळून जातं. त्याचं अस्तित्व राहत नाही. परंतु प्लॅस्टिक हे असं आहे की ते बायोडिग्रेडेबल नाही. मिलियन्स ऑफ इयर, हजारो वर्ष ते तसंच पडून राहतं. त्याच्यात बायोडिग्रेडेबल नसल्याकारणाने ते कुजत नाही आणि त्यामुळे पूर्ण वातावरण दूषित होतं. सो this plastic is not biodegradable. That's why millions of years it is simply there, hidden somewhere in our nalla, somewhere in the gutter, somewhere in the lake, somewhere in the this one well, somewhere under the ground, which stays over there for millions of years because it is not biodegradable. मग त्यात काय असतं? पॉलिथिलीन, पॉलिव्हिनिल क्लोराईड अँड polystyrene are the composition base in the manufacturer of plastic. पॉलिथिलीन, पॉलिव्हिनिल क्लोराईड आणि पॉलिस्ट्रिलीन हे जे असतात, ह्या दोघांचं जे संयुग असतं, कंपोजिशन असतं, त्या तिघांमुळे हे जे प्लॅस्टिक आहे ते वातावरणात सडत नाही, कुजत नाही, त्याची माती होत नाही. These synthetic polymers are easily molded into complex shapes. आणि ते सिंथेटिक आहे, त्यांना तुम्ही कितीही लांबवा ते तुटत नाही लवकर. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, कोणत्याही आकाराचं प्लॅस्टिक तयार होत असतं आणि ते केमिकल रेझिस्टन्स असतं. केमिकल रेझिस्टन्स असतं म्हणजे काय, कुठल्याही वातावरणातील केमिकलचा त्याच्यावर वापर होत नाही, ते सडत नाही, कुजत नाही, त्याची माती होत नाही. इट्स ड्युरेबल. म्हणूनच त्या डायलॉग म्हटलं आहे मुळशी पॅटर्नमध्ये की इथे फक्त प्लॅस्टिक टिकतं. Because of these properties, they are used to manufacture several durable or disposable goods for packaging materials. आता डिस्पोजेबल गुड्स म्हणजे काय, यूज अँड थ्रो. एकदा यूज केले की फेकून द्यायचं. जसं की आपण एखादा आईस्क्रीम खाल्ला तो प्लॅस्टिकच्या ग्लासामध्ये आपल्याला मिळतो, प्लॅस्टिकचाच चमचा मिळतो. त्याला एकदा वापरल्यानंतर आपण फेकून देतो आणि आपण फेकून दिल्यानंतर तो जातो कुठे, तो कुजत नाही, तो कुडत नाही, कुठेतरी आपण कचराकुंडीमध्ये फेकतो. कचराकुंडीवाले कुठेतरी त्याला उचलून टाकतात डम्पिंग यार्डमध्ये आणि तिथेच पेटवलं जातं. आणि पेटवल्यानंतर प्लॅस्टिकचा फक्त सॉईल पोल्युशन होत नाही, तर पूर्ण एअर पोल्युशन होतं. आणि एअर पोल्युशन म्हणजे काय, ते ऑक्सिजनमध्ये मिसळलं जातं आणि ऑक्सिजनमध्ये मिसळलं की आपल्या फुफ्फुसांमध्ये जातं आणि आपल्या फुफ्फुसांमध्ये झालं की आपल्याला त्याचे पूर्णपणे परिणाम भोगावे लागतात. सो प्लॅस्टिक इज नॉट बायोडिग्रेडेबल बिकॉज इट हॅज द कंपोजिशन ऑफ पॉलिथिलीन, polyvinyl chloride and polystyrene. This is the deadly composition because of which no chemical can decompose it. And that's why, because it is very flexible and it's synthetic, so many manufacturers, they manufacture so many things that are durable and disposable. And because of that, this plastic material is also used for packaging. And once the thing which is packed in particular plastic, when once the thing is out and it is used, the wrapper, the plastic is thrown somewhere on the ground, somewhere in the dustbin, and that kills our environment. However, plastic is resistant to biodegradation. A discarded plastic bottle can remain in a landfill for millions of years. So just consider the thousands of plastic bottles we discard on a daily basis. एखादी प्लास्टिकची बाटली जर एखाद्या जमिनीवर किंवा एखाद्या ठिकाणी पडली तर मिलियन्स ऑफ इयर्स ती तिथे कुजत नाही, तिची माती होत नाही. मग इमॅजिन करा आपण किती प्लास्टिकच्या बॉटल प्रत्येक दिवशी आपण फेकतोय. मग आता ते किती साचल्या असतील वातावरणामध्ये. Just imagine one plastic bottle that you used, maybe of cold drink or maybe of water. You simply threw it somewhere on the ground and it remains over there for millions of years. Imagine every day thousands of plastic bottles we use and discard them daily. So how many water bottles, plastic bottles have been there on the land? Just you can't imagine that. पुढे बघा. Bangalore alone generates roughly 40 tons of plastic waste per day. In Bangalore city 40 टन प्लास्टिक दररोज जनरेट होतंय.
बँगलोरसारख्या किती सिटीज आहे, किती गावं आहेत भारतामध्ये, आणि पूर्ण वर्ल्डमध्ये त्या किती प्लॅस्टिक जमा होत असेल, तुम्ही त्याची कल्पना नाही करू शकत. मला असं वाटतं की काही दिवसांनी असं होईल की फक्त प्लॅस्टिकच निघेल, तुम्ही काहीतरी पेरा, प्लॅस्टिकच बाहेर पडेल किंवा काही उगवणारच नाही. या पद्धतीने जर का प्लॅस्टिक जनरेट होत असेल आणि ती रिसायकल होत नसेल तर सो इज द सिटी हेडेड फॉर एन्व्हायरमेंटल डिझास्टर. एन्व्हायरमेंटल डिझास्टर होणार नाही तर काय होणार आहे तिथे? अरे खायला प्यायला मिळणार नाही आपल्याला, सगळीकडे प्लॅस्टिक आणि प्लॅस्टिकच असणार आहे. एवढं प्लॅस्टिक जर जनरेट होत आहे तर जस्ट इमॅजिन 40 टन्स ऑफ प्लॅस्टिक एव्हरी डे. इफ ओनली Bangalore city generates, then imagine how many cities and towns and villages are there in India and in abroad, all over the universe. Just you can't imagine. Obviously it is going to be the environmental disaster, so we must take care of it, and we must be very very responsible and careful when we are using the single use plastic. We should take care of it, otherwise our end is very close. ग्रीडी कन्झम्पशन. नुसतं हापापल्यासारखं आपण हे जे प्लॅस्टिक आहे ना त्याचा वापर करतोय. आता वापरतोय कसं, कोण वापरतोय? जस्ट सी how these people, we Indians, we people, those who are living on this planet, they are using plastic like anything. Consumption means they are using. Greedy means like selfish person. The average human in India uses 3 kg of plastic per person per year. अरे आपण 140 कोटी आहोत. एका पठ्ठ्याने जर का 3 किलो प्लास्टिक वापरलं एका वर्षात, ते 140 कोटी किती वापरतील? आणि हे फक्त भारताचं झालं. बाकीच्या पूर्ण जगाचा विचार केला तर मला असं वाटतं की लवकरच प्लॅस्टिकचंच युग येणार आहे. प्लॅस्टिकचीच माणसं असतील आणि सगळं प्लॅस्टिक असेल, विरान असेल हे सगळं. दॅट फार लोअर दॅन द युरोपियन हू कन्झ्युम 60 kg पर इयर. आणि युरोपियन जी राज्य आहेत, राष्ट्र आहेत, त्यातील प्रत्येक जण प्रत्येक वर्षी 60 किलो प्लास्टिक वापरतो आणि ती बाहेर फेकून देतो. अँड द अमेरिकन हू कन्झ्युम्स 80K. आणि अमेरिकनवाल्याने तर बिलकुल रेकॉर्डच ब्रेक केला आहे. त्या पठ्ठेत 80 किलो प्रत्येक जण प्रत्येक वर्षी 80 किलो प्लास्टिकचा वापर करतो आणि ती फेकून देतो वातावरणात. बिकॉज वी आर सो पॉप्युलर, द अमाऊंट ऑफ प्लॅस्टिक कन्झ्युम इज माइंड बॉगलिंग. तुमचं डोकं सटकेल, डोकं फिरेल. माइंड बॉगलिंग म्हणजे काय? तुम्ही विचार करायला म्हणजे सुन्न होईल तुमचं मन आणि डोकं. एवढं प्लॅस्टिक आपण तयार करतोय दरवर्षी. अँड आवर डिस्पोजल हॅबिट्स मेक इट हेल्थ हजार्ड. आणि ज्या प्रकारे आपण त्याची विल्हेवाट लावतो, डिस्पोजल म्हणजे काय? विल्हेवाट लावतो. त्या ज्या आपल्या सवयी आहे, वाईट वापर करायचा, फेकून द्यायचा. आईस्क्रीम खाल्लं, रॅपर फेकलं. काहीतरी खाल्लं, त्याची पिशवी फेकली. बिस्किट खाल्लं, त्याचं रॅपर फेकलं. कुठेही फेकलं. आपल्याला काय करायचं? आपल्या घरात नाही पडत आहे ना. आणि अशा या बेजबाबदार वागण्यामुळे tons and tons of plastic is spread all over the soil, in the nallas, in the rivers, in the wells, and ultimately it ends in the oceans. काय होणार आहे रे आपलं? जस्ट इमॅजिन. ॲज लॉंग ॲज अवर होम्स आर क्लीन वी आर फाईन. आपल्याला काय वाटतं? माझं घर क्लीन आहे ना, माझ्या घरात प्लास्टिक नाही ना, बस आपल्याला वाटतं संपलं सगळं. फक्त घराचं राहणार आहोत का आपण? घरातनंच आपल्याला पिकं मिळणार आहेत का? घरातनंच आपल्याला जेवण मिळणार आहे का? काहीतरी आपण उत्पादन घेणार आहोत का? नो, वी हॅव टू गो आउटसाईड इन द फार्म्स, इन द फील्ड्स. कसं होणार? थ्रू ऑल द प्लास्टिक वेस्ट ऑन द रोड फॉर द कॉर्पोरेशन स्वीपर्स टू क्लीन. आणि आपल्याला काय वाटतं की आपण जेवढी प्लास्टिक फेकलेली आहे ना, जे म्युन्सिपाल्टी वाले जे सफाई कामगार आहेत ना, त्यांनी ती क्लीन करावी असं आपल्याला वाटतं. येस ऑर नो? अँड इफ दे डू नॉट, वी जस्ट सिट बॅक अँड ग्रंबल. ग्रंबल म्हणजे काय? आपण फक्त तक्रार करत असतो, कंप्लेंट करत असतो की ते म्युन्सिपाल्टीवाले लोक काम करत नाहीत, फुकटचा पगार घेतात ते. अरे आपणच फेकतोय ना, आपणच थोडंसं जबाबदारीने वागलं तर 500 लोकांनी कचरा करणं आणि एक व्यक्तीने तो साफ करणं बरं आहे का? त्याच्यापेक्षा डस्टबिन्स असतात ना, आपण डस्टबिनमध्ये टाकायला पाहिजे. वी शूड टेक केअर ऑफ आवर सेल्फ, बिकॉज इफ वी डोंट टेक केअर ऑफ आवर एन्व्हायरमेंट, हू विल टेक केअर ऑफ ऑल ऑफ अस? कुठेतरी पूर येतोय, कुठेतरी पूर्णपणे दुष्काळ पडतोय. हे कशामुळे होत आहे? प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपणच जबाबदार आहोत. आपल्याला फक्त इथलं खायचंय, वापरायचंय, एन्जॉय करायचं आणि त्याची काळजी नाही करायची आणि फेकून द्यायचं आहे सगळं. कधीपर्यंत चालणार आहे? पुढच्या पिढीला याचे परिणाम भोगावे लागतील, आपल्या पिढीला भोगावे लागत आहेत. सो टेक केअर ऑफ युअर सेल्फ अँड टेक केअर हाऊ यू कन्झ्युम प्लॅस्टिक अँड हाऊ यू यूज इट अँड हाऊ यू डिस्पोज इट. दॅट मॅटर्स. पुढचा पॅराग्राफ. दॅट वन रिझन वाय ड्रेन्स गेट क्लॉग्ड. क्लॉग्ड म्हणजे काय? का पूर्णपणे नदी नाले जे आहेत ना ते पूर्णपणे चोक का होतात इन बँगलोर? प्रत्येक सिटीमध्ये, फॉरगेट अबाउट बँगलोर. मुंबईची परिस्थिती बघा तुम्ही. रस्त्यावर पाणी येतं, अरे चालता येत नाही आपल्याला, गाड्या फसतात, गाड्या बुडतात पाण्यामध्ये, आपण मरतो. रिझन
जेवढे काही आपले नदी नाले आहेत त्या सर्वांमध्ये फक्त प्लास्टिक आणि प्लास्टिक आणि त्याच्याने ते पूर्ण चोकअप झालेले असतात. मिठी नदी दरवर्षी चोकअप होते, दरवर्षी करोडो रुपयाचा खर्च होतो, परंतु प्लास्टिक त्याच्यामधलं काही जात नाही. इंडिया ड्युरिंग द रेन्स look into the open storm water drains which are invariably filled with ऑल सॉर्ट्स ऑफ जंक प्लास्टिक. कुठलाही तुम्ही नदी नाला बघा, कुठलाही इनव्हेरिएबली म्हटले का ऑलवेज त्याच्यामध्ये प्लास्टिक तुम्हाला मिळेलच. प्लास्टिकच मिळेल तुम्हाला, कारण बाकीचा कचरा तर हा सडून जातो, कुजून जातो, त्याची माती होऊन जाते, परंतु प्लास्टिकचं काही होत नाही. आणि ज्या सिंगल यूज प्लास्टिक असतात ना, त्या जाऊन बसतात, प्रत्येक नदी नाला चोक करतात आणि मग पाणी हे रस्त्यावर येतं, आपल्या घरात येतं आणि घरं बुडतात. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअरपर्यंत मुंबई ठाण्यामधली घरं बुडतात. सातारा सांगलीमध्ये पण मोठा पूर येतो, आपण बघितलंय. जर का पाण्याचा निचराच होणार नाही, या प्लास्टिकमुळे पाणी कुठे जाऊच शकत नाही, तर ते जाणार कुठे, त्याला वाट कुठे असणार आहे? आणि मग ते आपल्या जीवावर येतं आणि आपण म्हणतो की आपण पूर आला आणि घरं गेली, बुडाली. ॲक्च्युली त्यासाठी आपणच तयारी केलेली असते प्लास्टिक फेकून फेकून. मेक शुअर that you use your plastic and throw it in proper dustbin wherein that dustbin goes to proper recycling. Otherwise all these nallas, all these rivers, they will be choked and clogged because of the plastic, and during rainy season everywhere there would be flooding and we will die, we will drown. मिल्क सॅचे, सॅचेट्स म्हणायचं नाही त्याला, मिल्क सॅचे, मिनरल वॉटर बॉटल्स, ग्रॉसरी बॅग्स, एम्प्टी प्लॅस्टिक कॅन्स अँड कंटेनर्स, हे सगळं तुम्हाला त्या नदी नाल्यांमध्ये फेकलेलं पडेल. दुधाचे पाऊच आपण कापतो ना, दररोज आपल्याकडे 1 लिटर दूध येतं, 2 लिटर, ते कापलं आणि टाकलं की गेलं, आपण ते डस्टबिनमध्ये गेलं की ते जातंय कुठेतरी नदी नाल्यांमध्ये. आपण ज्या पाण्याच्या बॉटल बिस्लेरी पिओ, बिस्लेरी, आणि बिस्लेरी पिल्यानंतर फेकली कुठेतरी रस्त्यात, कुठेतरी फिरायला गेलो फेकली रस्त्यात. काहीतरी आपल्या घरात ग्रॉसरी येते, किराणा माल येतो, आपण त्याच्यामध्ये प्लास्टिक बॅगमध्ये पॅक आलेला असतो. काहीतरी कॅन्स आपले प्लास्टिकचे असतात, कंटेनर असतात, त्याच्यामधल्या काही वस्तू आपण वापरतो, त्या खाली झाल्या, संपल्या वस्तू की आपण देतो फेकून. वी शुड टेक केअर ऑफ दिस. अ रिसेंट ट्रिप टू गोवा अँड उटी वर डेफिनेट आय ओपनर. परंतु एक आशेचा किरण काय आहे, गोवा आणि उटीला जेव्हा या लेखकाने एक ट्रिप केली, तो जेव्हा पिकनिकला गेला, तर डोळे उघडले त्याचे. आय ओपनर म्हणजे काय, डोळे उघडले. कसे बघा, अर्लियर बोथ हॉलिडे डेस्टिनेशन्स हॅड बेस्ट प्लास्टिक क्लॉगिंग एव्हरीथिंग फ्रॉम लेक्स. आधी काय व्हायचं, गोवा आणि उटीमध्ये सगळे जे काही तलाव आहेत छोटे छोटे, ते सर्वांमध्ये प्लास्टिक होतं आणि त्याच्यामुळे ते चोक झालेले होते. परिस्थिती एवढी गंभीर होती. वेअर टुरिस्ट टू बोट राईड्स टू बीचेस वेअर इवन अ सी बाथ मीन्ट ब्रिंगिंग अप डिस्कार्डेड फिशरमॅन नेट्स अराउंड युअर अँकल्स. की कोणत्याही तलावामध्ये किंवा कुठल्याही किनाऱ्यावर इवन या टुरिस्ट लोकांनी आंघोळ जरी केली, ते पाय जरी टाकले, तर त्याच्या पायामध्ये कुठेतरी मासे पकडण्याचं जाळं अडकायचं. अशी परिस्थिती आधी होती, परंतु आता चित्र बदललेलं आहे. In Goa and Ooty, the dangerous situation was such that in every lake or every bank of the ocean, if you go and simply enter the ocean, you will see that any fisherman's net is around your leg or around your ankle. It was the situation, but now the situation has changed. See, today both cities have a very strict ban on plastic. गोवा आणि उटीमध्ये खूप स्ट्रिक्ट बॅन आहे, नुसतं कागदावर नाही आहे की प्लास्टिकच्या पिशव्या बॅन केलेल्या आहेत. नो, इट इज नॉट ओनली ऑन पेपर, इट इज अ स्ट्रिक्ट बॅन अँड इट इज युज्ड अँड इट इज टेकन केअर ऑफ. द रिझल्ट्स आर, आणि त्याच्यामुळे काय झालं, त्याचे परिणाम काय झाले, द रिझल्ट्स आर क्लिअरली विजिबल, ते दिसत आहेत. What makes it a workable solution is the local population too has enforced ban. जे लोकल आहेत, जे लोक आहेत, ते तुम्ही आम्ही आहोत, त्यांनी सुद्धा या पूर्ण प्लॅस्टिकवर बॅन आणलेला आहे. स्वतः त्यांनी त्यांनी कोणताही रूल मोडलेला नाही. प्लॅस्टिक बॅन म्हणजे बॅन. टेकिंग पर्सनल प्राईड इन कीपिंग देअर सिटीज अँड मार्केट एरियाज फ्री फ्रॉम प्लास्टिक. आणि त्यांना अभिमान आहे, तिथल्या लोकल लोकांना, उटी आणि गोव्याच्या, त्यांना अभिमान आहे की त्यांची जी सिटी आहे त्याच्यामध्ये प्लास्टिक पूर्णपणे फ्री आहे. तिथे प्लास्टिक वापरलं जात नाही. कुठल्याही गटरमध्ये, कुठल्याही नाल्यामध्ये, कुठल्याही रिव्हरमध्ये प्लास्टिक फेकलं जात नाही, कारण त्याचा वापरच केला नाही, तर फेकलं कसं जाणार आहे. आणि उटी आणि गोवाच्या लोकांनी जर का करून दाखवलं, तर प्रत्येक जण हे करू शकतो, प्रत्येक नागरिक हे करू शकतो. त्यांनी हे प्रूव्ह करून दाखवलं आहे.
कसं करतात मग ते? बाय फिश फ्रॉम लोकल फिशर वुमन इन द मार्केट इन गोवा अँड इफ यू हॅव नॉट कॅरीड युअर ओन क्लोथ बॅग्स ही विल रॅप युअर फिश ऑर प्रॉन्स इन न्यूजपेपर्स अँड थ्रस्ट इट इन युअर हँड. जर तुम्ही एखाद्या लोकल फिश मार्केटमध्ये फिश घ्यायला गेला आणि तुमच्याकडे जर का समजा तुमची स्वतःची कापडाची पिशवी नसेल, तर ती जी लेडी आहे फिशर वुमन जी मासे विकते, ती काय करणार, तुमचं जे फिश आहे किंवा तुम्ही जो प्रॉन घेतला आहे तो एका न्यूजपेपरमध्ये पॅक करणार आणि तुमच्या हातात देणार. ती तुम्हाला प्लास्टिकच्या बॅगमध्ये ते देणार नाही. इथून सुरुवात झालेली आहे. आपण खरेदी करणारे आणि विक्रेते या दोघांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि ते खरं खूप कारण आहे महत्त्वाचं. कारण आपण भाजी घ्यायला गेलो, 15 रुपयाची भाजी घेतली, "अरे भैया प्लास्टिक में बैग में दो ना, मेरे पास तो कुछ भी नहीं." आपण असं स्टायलिशने सांगतो आणि ती प्लास्टिकची बॅग मिरवत येतो. भाजी वापरतो आणि प्लास्टिकची पिशवी देतो फेकून. आणि त्याच्यामुळे प्लास्टिक आहे सगळीकडे. परंतु उटी आणि गोवाच्या लोकांनी ते करून दाखवलं की नाही, असं चालणार नाही. उटी हॅज स्टायलिश लुकिंग न्यूजपेपर बॅग्स इन विच युअर टी, चॉकलेट्स अँड स्पायसेस विल बी हँडेड ओव्हर टू यू. आणि उटीमध्ये ते अगदी स्टायलिश लुकिंग फॅशनेबल न्यूजपेपरच्या बॅग तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुमचा चहा, तुमचे चॉकलेट, तुमचे मसाले सगळं काही तुम्हाला ते देतील. We have also aped the disposable culture of waste, and over the last decade use everything from disposable razors and pens to large quantities of fancy packaging. Apples or pears are pushed into honeycomb plastic packing to keep them from getting damaged in transit. परंतु आपण काय केलेलं आहे, आपण एप केलेले, एप म्हणजे काय, आपण नक्कल केलेली आहे. जे वेस्टर्न कल्चर आहे त्याची, ते त्यांचं डिस्पोजेबल कल्चर आहे. म्हणजे काय, यूज करायचं आणि फेकून द्यायचं, धुवायचं नाही. जसं आपण एखादी डिश दररोज वापरतो, त्याचं जेवण केलं की आपण मस्तपैकी तिला घासून धुवून ठेवतो जेणेकरून दुसऱ्या दिवशी जी वापरेल. परंतु वेस्टर्न कल्चरमध्ये तसं नाही आहे. एकदा जी डिश आपण वापरली ती यूज अँड थ्रोची असते, वापरून घ्यायची, फेकून द्यायची. ग्लास वापरायचा, फेकून द्यायचा, म्हणजे त्यांना धुणी भांडी करायची टेन्शन नाही. आणि आपण ते अनुकरण केलंय इंडियन लोकांनी पण. एप्ट म्हणजे काय, अनुकरण केलेलं आहे. वी फॉलोड इट ब्लाइंडली. आणि त्याच्यामुळे काय झालं की प्लॅस्टिकचे ढिगारे तयार झाले. आपण डिस्पोजेबल रेझर्स वापरतोय, पेन वापरतोय यूज अँड थ्रोचा. बघा तुम्ही, किती लोक तुमची जी रिफिल संपल्यानंतर रिफिल टाकतात. आपण काय करतो, एवढं टेन्शन कोण घेईल, यूज अँड थ्रोचा पेन दिले, 2 रुपयाचा, 5 रुपयाचा, झाला वापरला, दिला फेकून कुठेतरी. आणि त्याच्यामुळे ढिगारे तयार झालेत प्लॅस्टिकचे आणि या ढिगाऱ्यांमध्ये आपण गाडले जाणार आहोत, ते मात्र नक्की. आपण जे ॲपल्स आणि पेअर्स वगैरे घेतो ना, ते पण मस्तपैकी त्या प्लास्टिकच्या पिशवी हनीकॉर्नसारखे, म्हणजे काय, जाळ्या-जाळ्याची प्लास्टिकची पिशवी असते, त्याच्यामध्ये पॅकिंग करून ठेवतात. जेणेकरून ने-आण करत असताना, ट्रान्झिटमध्ये ने-आण करत असताना ते डॅमेज होणार नाही किंवा खराब होणार नाही. परंतु एकदा का ते ॲपल किंवा पेअर आपण खाल्ल्यानंतर त्या हनीकॉर्नसारख्या प्लास्टिक पॅकिंगचं काय करतो आपण? देतो फेकून. लक्ष देतो का आपण त्याच्याकडे? नाही. बट इट डॅमेजेस. मिलियन्स ऑफ इयर्स इट इज देअर इन द लँडफिल अँड इट इज नॉट डिग्रेडिंग. आणि त्याच्यामुळे काय होतंय की आपलं पूर्ण वातावरणामध्ये फक्त आणि फक्त प्लास्टिक दिसतंय. लक्षात घ्या, दिस इज व्हेरी सिरियस. What happened to filling our pens with inks or biscuit that we bought from the bakers without sans, म्हणजे काय, विदाउट प्लास्टिक रॅपिंग? काय झालं, आपण आपल्या पेनमध्ये इंक भरायचो, आपण बिस्किट्स वगैरे किंवा पाव वगैरे आणायचो, ब्रेड आणायचो एखाद्या बेकरकडनं, ते विदाउट प्लास्टिक रॅपिंग आणायचो. आपले भूतकाळ आठवा, कदाचित तुमच्या आईवडिलांना तो आठवत असेल, तुम्हाला तर बिलकुल नाही. तो आणि तुमची पिढी तर प्लास्टिकमध्येच जन्माला आली आहे. Maybe we need to take a step back to time and go back a decade when we did not need fancy packing. कदाचित आपण 10 वर्ष मागे जायला पाहिजे, की ज्यावेळेस आपल्याला फॅन्सी आणि अट्रॅक्टिव्ह पॅकिंगची गरज नव्हती. आपल्याला त्यामध्ये किती चांगला पदार्थ आहे तो जास्त महत्त्वाचा आहे की पॅकिंग. परंतु पॅकिंग खूप अट्रॅक्टिव्ह असल्याकारणाने आपण एखादी वस्तू खरेदी करतोय आणि म्हणून विक्रेते आणि मॅन्युफॅक्चरर काय करत आहेत की अट्रॅक्टिव्ह पॅकिंग देत आहेत आपल्याला प्लॅस्टिकची. कारण अट्रॅक्टिव्ह पॅकिंग प्लास्टिकची असली की ती खराब होत नाही. त्याच्यामुळे ती खूप दिवस टिकून राहते एखाद्या दुकानामध्ये. आणि ती पॅकिंग बघितली, त्याच्यावरचे चित्र बघितले की आपल्याला वाटतं की हा चांगला पदार्थ असेल, आपण तो विकत घेतो. आणि या सर्कलमुळे काय झालेलं आहे की अट्रॅक्टिव्ह पॅकिंगच्या मागे विक्रेते आणि मॅन्युफॅक्चरर लागलेले आहेत आणि त्यांच्यामुळे हा जास्तीचा कचरा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु 10-15 वर्षापूर्वी असं नव्हतं. आपल्याला पॅकिंगशी काही घेणं देणं नव्हतं. आपल्याला फक्त चांगला पदार्थ क्वालिटीचा असला तेवढंच बस होतं. परंतु ते आपण विसरलेलो आहे. परंतु आपल्याला आत्ता मागे जावं लागेल. We all need to take responsibility for this pollution, which threatens to overwhelm the city. Carry a shopping bag like we did in the old days, or put a basket into the
डिक्की ऑफ अवर कार into which you can fill a whole shopping cart. आपल्याला जबाबदारी घ्यावीच लागेल या पोल्युशनची, या प्रदूषणाची, की ज्याच्यामुळे आपण पूर्ण बर्बाद होणार आहोत, मरून जाणार आहोत, पूर्ण शहराच्या शहरं खाली होणार आहेत. जर माणसंच नाही राहिली तर काय राहणार आहे का शिल्लक? आणि आपण मेल्यानंतरही आपण तयार केलेली तर फक्त प्लास्टिक आणि प्लास्टिकच राहील. इथे काही उगवणार नाही, ना वनस्पती, ना झाडं, ना कुठले प्राणी तयार होतील, कारण प्लास्टिक ते होऊच देणार नाही. म्हणून आपण रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे. कुठेही आपण जाऊ त्यावेळेस आपल्याकडे शॉपिंगची बॅग असलीच पाहिजे, जे आपण मागच्या जुन्या दिवसांमध्ये घेऊन जायचो. आपल्याकडे बास्केट असली पाहिजे, किंवा आपण आपली कार घेऊन जात असताना त्या डिक्कीमध्ये या सर्व गोष्टी ठेवल्या पाहिजे, ना की एखाद्या मोठ्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये. स्टॉप बाईंग वॉटर बॉटल्स. ज्या काही पाण्याच्या बाटल्या आपण घेतोय, आधी होतं का रे? नव्हतं ते. हे आताच कोणीतरी एक मूर्ख उठला आणि त्याने मस्तपैकी चांगली पॅकेजिंग केली आणि सांगितलं की हे पाण्याचं पाणी जे आहे ते शुद्ध आहे. अरे नळातलं पाणी प्यायचो आपण. तुमच्या आई वडील, तुमचे दादा दादी यांना विचारा. आता मस्तपैकी आपण कुठेही गेलो की पाण्याची बॉटलही घेऊन जात नाही. गेला गेला बिसलेरी दे रे, आणि बिसलेरीची बॉटल घेतो आणि पितो आणि फेकून देतो. त्याच्याऐवजी काय करायचं? बाय अ फूड ग्रेड प्लास्टिक वॉटर बॉटल अँड कॅरी युअर ओन वॉटर. त्याच्याऐवजी आपली स्वतःची वॉटर बॉटल घेऊन जायची, घरूनच पाणी घेऊन जायचं आणि ती वॉटर बॉटल परत आणायची, जेणेकरून दिवसभरात आपण जे 2-4 लिटर पाणी पितो, 2-4 पाण्याच्या बाटल्या तयार होणार नाहीत. आपण जर विकतच घेतलं नाही ना, तर मॅन्युफॅक्चरर तयारच करणार नाही या पाण्याच्या बाटल्या. कारण त्यांना लॉस होईल. लॉस झाल्यानंतर कोणी लॉसमध्ये बिझनेस करणारच नाही. लीव पॅकेजिंग बिहाइंड इन द शॉप, एस्पेशली ऑफ लार्ज व्हाईट गुड्स. आणि जे काही पॅकेजिंग असतं, तुम्ही घेता एखादी वस्तू, ती जी पॅकेजिंग असतं, रॅपर असतं, ते तिथेच काढून ठेवायचं त्या विक्रेत्याकडेच, जेणेकरून तो त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावेल. तुम्ही घरी आल्यानंतर तुमच्याकडे तशी यंत्रणाच नसते. सो इट कॅन बी रिसायकल रॅदर दॅन कॅरी इट होम. जेव्हा तुम्ही एखाद्या विक्रेत्याकडनं ती प्लॅस्टिक घरी आणणारच नाही, रॅपर्स घरी आणणारच नाही, तर तो विक्रेता व्यवस्थित त्याचं रिसायकल करणार. त्याला 2 पैसे मिळतात त्याचे, आणि त्याच्यामुळे तुमच्या घरात प्लास्टिक येणारच नाही. त्याच्यामुळे रस्त्यावर किंवा एखाद्या जमिनीवर प्लास्टिक पडणारच नाही. If each of us cut back on our consumption of plastic responsibly, there will be much less floating around the garbage dumps in the city. जर प्रत्येक जणाने आपली जबाबदारी घेतली आणि प्लॅस्टिक जे वापरतो आपण, कन्झम्पशन म्हणजे काय वापरतो, ते जर जबाबदारीने आपण त्याचा वापर केला आणि जबाबदारीने रिसायकल केलं, तर आपल्या आजूबाजूला प्लॅस्टिक दिसणार नाही, आपल्या डस्टबिनमध्ये प्लॅस्टिक दिसणार नाही. आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. So we must take care of it. We must take care that we all have to take care of it. We all need to take care that this plastic is properly used. We have to carry our own shopping bags. We have to keep a basket in our dicky of the car, so that we can manage all the things that we buy, all the grocery that we buy. We can keep it in that basket, and the basket can be kept in the car dicky. We should make sure that all the wrappers we should give to the manufacturer or the seller. When we are buying it, don't carry that wrapper in your house. If you don't carry the wrappers in your house, definitely you won't throw it on the ground or maybe on the streets. So if we cut back our consumption of plastics very responsibility, then there will be very less plastic floating around us, around the dustbins and the garbage dumps. So this is what you all need to take care of. आणि आता आपल्याकडे हे आहेत, कठीण शब्द आहेत. सो कठीण शब्दांचे अर्थ दिलेले आहेत. ड्रेन, कॉज द लिक्विड इन समथिंग टू रन, काहीतरी प्रवाहित करणे. पेवमेंट्स, फुटपाथ, डिस्कार्ड, फेकून देणे. स्कर्ज, अ ट्रबल ऑर सफरिंग, त्रास किंवा एखादी सफरिंग म्हणजे काहीतरी वेदना. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे आपल्याला त्रासच होत आहे. बायोडिग्रेडेबल म्हणजे ते कुजतं, कंपोज होतं, डिकंपोज होतं. रेझिस्टन्स, की त्याच्यावर कशाचाही परिणाम होत नाही. डिझास्टर म्हणजे काय? मोठं संकट. माइंड बोगलिंग, की ज्याच्याने आपलं डोकं काम करणं थांबतं. ग्रंबल म्हणजे काय? तक्रार करणं, कंप्लेन. क्लॉग म्हणजे चोक होणं. जंक म्हणजे काय? काहीही त्याचा उपयोग नाही आहे असं. ओव्हरवेल्म म्हणजे काय? भारावून जाणे. एवढं काही प्लॅस्टिक आहे की त्याच्यामुळे सगळं काही समाप्त होणार आहे. एप म्हणजे काय? अनुकरण करणे, इमिटेट. So this is the glossary. It will help you to improve your vocabulary. This one, exercise.
Answer the following questions in 2 to 3 sentences in each. What type of plastic material is found on the streets? कशा प्रकारचं प्लास्टिक आपल्याला रस्त्यांवर दिसतं? प्लास्टिक बॅग्स, एम्प्टी बिस्किट रॅपर्स, एम्प्टी पान मसाला पाउचेस, डिस्कार्डेड प्लास्टिक पॅकेट्स अँड बॉटल्स, यूज्ड पॅकेजिंग अँड न्यूमरस पॅकेट्स विथ वेस्टेड फूड. हे सगळं आपल्याला सापडतं. हे प्रश्न तुम्हाला विचारले जातील 2-2 मार्कांसाठी. लक्षात ठेवा. How is plastic an environmental hazard? Plastic is one of the few modern chemical materials that is not biodegradable. Plastic हे एन्व्हायरमेंटचा हझार्ड म्हणजे काय? एन्व्हायरमेंट खराब करणारं कसं आहे? प्लास्टिक हे असं आहे की ते बायोडिग्रेडेबल नाही आहे, ते कुजत नाही, सडत नाही, त्याची माती होत नाही. सो इट रिमेन्स इन सॉईल फॉर मिलियन्स ऑफ इयर. त्याच्यामुळे हजारो वर्ष ते आपल्या जमिनीत तसंच राहतं, टिकून राहतं, ते सडत नाही, कुजत नाही. इट मेक्स द लँड इनफर्टाईल. त्याच्यामुळे पूर्ण जी जागा आहे, जमीन आहे, ती बंजर होते. एव्हरी डे टन्स ऑफ प्लास्टिक इज जनरेटेड अँड थ्रोन ऑन द स्ट्रीट्स मेकिंग इट अ डिझास्टर. आणि प्रत्येक दिवशी आपण इतकं प्लास्टिक फेकतो की त्याच्यामुळे मोठं संकट आपल्यासाठी तयार झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, हाऊ द कन्झम्पशन यूज ऑफ प्लास्टिक्स बाय इंडियन्स, युरोपियन्स अँड अमेरिकन्स. कसे वापरतात? इंडियन किती वापरतात, युरोपियन किती लोक प्लास्टिक वापरतात आणि अमेरिकन किती वापरतात? 3 किलो वापरतो प्रत्येक इंडियन, 60 किलो वापरतो युरोपियन आणि 80 किलो वापरतो अमेरिकन प्रत्येक वर्षी. खराब काम आहे. हाऊ आर गोवा आणि उटी फ्री फ्रॉम प्लास्टिक. गोवा आणि उटी हे शहरं प्लास्टिकपासून फ्री कसे झाले? गोवा अँड उटी हॅव अ व्हेरी स्ट्रिक्ट बॅन ऑन प्लास्टिक. अगदी बॅनच आहे. बॅन म्हणजे बॅन, कोणी वापरणार नाही. द रिझल्ट्स आर क्लिअरली विजिबल. आणि त्याचे रिझल्ट्स आता दिसत आहेत. What makes it a workable solution is the local population too has enforced a ban, taking personal pride in keeping their cities and markets free from plastic. जे लोकल लोक आहेत, जे खालच्या लेवलवर असतात सगळ्यात, त्याच लोकांनी आता इनिशिएटिव्ह घेतला आहे की आपल्या सिटीमध्ये प्लास्टिक बॅन करायचं, वापरायचं नाही म्हणजे वापरायचं नाही. तुम्ही जर एखाद्या फिशर वुमनकडे फिश घ्यायला गेलात आणि तुमच्याकडे जर पिशवी नसेल तर ती कागदामध्ये तुम्हाला ती पॅक करून देणार आणि म्हणाल जा घरी. उटीमध्ये चांगल्या स्टायलिश न्यूजपेपरच्या बॅग्स असतात, जेणेकरून त्याच्यामध्ये तुमचे चॉकलेट्स, प्लास्टिक, चहा वगैरे सगळं तुम्हाला देण्यात येतं. म्हणजे प्लास्टिकचा वापरच विक्रेते करणार नाही, तर जे विकत घेणार आहे त्यांच्याकडे प्लास्टिक येणारच नाही. आणि हे खूप चांगलं सोल्युशन आहे, ही बेसिक सोल्युशन आहे. आणि जर का विक्रेतेच प्लास्टिकच्या सिंगल यूज प्लास्टिक आहेत ते घेणारच नाहीत मॅन्युफॅक्चररकडनं, तर मॅन्युफॅक्चरर ते उत्पादनच करणार नाही. किती सिम्पल सोल्युशन आहे बघा. सो प्रत्येकाने ही जबाबदारी घ्यायची आहे. व्हॉट इज द नेचर? व्हॉट मेजर्स नीड टू बी टेकन टू अवॉइड द यूज ऑफ प्लास्टिक बॅग? काय काय आपण करू शकतो प्लास्टिक बॅग कमी करण्यासाठी किंवा झिरो करण्यासाठी त्याचा वापर? वी ऑल नीड टू टेक रिस्पॉन्सिबिलिटी फॉर दिस पोल्युशन विच थ्रेटन्स टू ओव्हरवेल्म द सिटी. कॅरी अ शॉपिंग बॅग. आपण प्रत्येकाने शॉपिंग करत असताना जाण्यासाठी पहिल्यांदा आपली स्वतःची बॅग घ्यायची आहे, पिशवी घ्यायची आहे, किंवा एखादी बास्केट आपल्या कारच्या डिक्कीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून तुमचं सगळं शॉपिंग केलेलं वस्तू त्या बास्केटमध्ये ठेवता येईल. कोणीही पाण्याच्या बॉटल्स घ्यायच्या नाही आहे, त्याच्याऐवजी स्वतःची घरून एक प्लास्टिकची किंवा चांगली कुठली तरी बॉटल तुम्ही कॅरी करायची आणि ती परत आणायची आहे. जेवढेही मोठे मोठे काहीतरी वस्तू आपण घेतो त्याचं जे रॅपिंग असतं ते तिथेच त्या विक्रेत्याकडे देऊन टाकायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित तो रिसायकल करेल, घरी आणायचं नाही. अशा प्रकारे आपण जर का प्लास्टिक वापरणं खूप जबाबदारीने कमी केलं तर आपल्या आजूबाजूला प्लास्टिक हे दिसणार नाही. व्हॉट इज द डिझास्टर्स इफेक्ट ऑफ प्लास्टिक ऑन सी? समुद्रावर प्लास्टिकचा सर्वात डिझास्टर्स म्हणजे डेंजरस काय परिणाम होतो? हंड्रेड्स ऑफ थाउजंड्स ऑफ मराईन ॲनिमल्स गेट एन्टँगल्ड इन प्लास्टिक वेस्ट इच इयर. खूप सारे जे काही समुद्री प्राणी आहेत ते बिचारे अडकतात त्या प्लास्टिकमध्ये आणि अडकून तिथेच मरतात. त्यांची मुवमेंट होत नाही. इट रेस्ट्रिक्ट्स देअर मुवमेंट अँड इट रिझल्ट्स इन इंजुरी अँड स्टार्वेशन अँड डेथ. ते जर का त्यांची मुवमेंटच होणार नाही, ते अडकून पडलेले आहेत, तर त्यांना खाद्य कोण देणार? आपल्यासारखं जेवण मिळतं का त्यांना तयार? आणि म्हणून हे जे काही सी बर्ड्स आहेत, टर्टल्स म्हणजे टॉर्टॉईज आहेत, फिश आणि वेल्स आहेत, ते या प्लास्टिकला जे अन्न समजतात आणि ते गिळतात. ते आपल्यासारखं चावून चावून खात नाही, वा काय टेस्टी फूड आहे. ते गिळल्यानंतर काय होते, त्यांची डायजेशन सिस्टम खराब होते आणि त्यांची डायजेशन सिस्टम खराब झाली की मरून पडतात. पुष्कळसे मोठेचे मोठे मासे समुद्रकिनाऱ्यावर लागतात आणि त्यांना कापल्यानंतर समजते की आतमध्ये किती 100 किलो 200 किलो प्लास्टिक त्यांच्या याच्यात होतं. इव्हन गायी ज्या फिरत असतात आपल्या बाहेर त्या पण प्लास्टिकचे रॅपर्स खात असतात आणि पुष्कळसे ऑपरेशन्स करून बघितलेले आहेत की किती प्लास्टिकचा कचरा त्यांच्या पोटामध्ये होता.
आणि ह्या प्लॅस्टिक कन्झ्युम केल्यामुळे हे जे ॲनिमल्स आहेत, फिश वगैरे जेव्हा आपण स्वतः खातो, ती सर्व प्लॅस्टिक आपल्या बॉडीमध्ये पण जातं. जैसी करनी वैसी भरणी. प्लॅस्टिक गेलं कसं त्या प्राण्यांपर्यंत? ते तुमच्या घरी आले होते का? प्लॅस्टिक द्या खायला, प्लॅस्टिक द्या खायला. आपणच वापरलं, नाल्यांमध्ये फेकलं, ते नदी वाटे समुद्रात गेलं आणि समुद्रातनं त्या प्राण्यांच्या पोटात गेलं. तेच प्राणी आपण पकडून आणले, आपण मस्तपैकी फिश करी खायला घेतली. फिश करी नसते, ती प्लॅस्टिक करी असते. पुढचा प्रश्न, हाऊ हॅज प्लॅस्टिक स्पॉइल्ड द लँड? आपली जी जमीन आहे ती कशी पोल्यूट झाली आहे, प्रदूषित झाली या प्लॅस्टिकमुळे? द प्लॅस्टिक रॅपर वेर एव्हर इट फॉल्स द पीस ऑफ लँड बिकम्स इनफर्टाईल. ज्या भागामध्ये, जितक्या भागामध्ये प्लॅस्टिक पडलेलं आहे ती पूर्णपणे बंजर झालेली असते जमीन, काहीही उगवत नाही. कारण ना पाणी खाली जाणार, ना सूर्यप्रकाश खाली जाणार व्यवस्थित, आणि ना ऑक्सिजन मिळणार खालच्या जमिनीला. आणि ह्या तिघं गोष्टी लागतात. एखादी बी पेरल्यानंतर ती जर्मिनेट होण्यासाठी, तिचं प्लॅन्ट तयार होण्यासाठी, झाड तयार होण्यासाठी पाणी, ऑक्सिजन आणि सूर्यप्रकाश लागतो. आणि प्लॅस्टिकमुळे या तिन्ही गोष्टी नाकारल्या जातात. त्या पूर्ण जमिनीवर काहीही उगवत नाही. प्रयत्न करून बघा. द टॉक्सिन्स रिलीज बाय द प्लॅस्टिक गो टू फूड चेन अँड लँड इन अवर प्लेट्स. जे काही टॉक्सिन्स हे जे प्लॅस्टिकमधून निघतात ते प्लॅन्ट वाटे, त्यांची आपल्या मुळावाटे शोषून घेतात आणि तेच प्लॅन्टची भाजी करून जेव्हा आपण खातो, हे सर्व टॉक्सिन्स आपल्या पोटात जातात आणि आपण मरतो. मरायलाच पाहिजे आपण. वी डिझर्व दॅट. इट लीड्स टू वॉटर लॉगिंग. आणि या प्लॅस्टिकमुळे काय होतं की पूर्णपणे नदी नाले हे चोक झालेले असतात. इट लीड्स टू डेथ ऑफ प्लांट्स अँड ट्रीज. याच्यामुळे सगळे काही झाडं वगैरे असतात किंवा प्लांट्स असतात ते मरतात. आणि झाडं आणि प्लांट्स मरले तर त्याच्यावर जे काही आपण डिपेंडंट आहोत, व्हेजिटेरियन किंवा जे काही प्राणी डिपेंडंट आहेत, ते सर्व मरतील. आणि म्हणजे आपण आपली मौत को दावत दे रहे हैं. Plastic does not allow water to go into soil. Therefore, the plants do not grow. Seeds do not germinate. It obstructs oxygen, which is very much needed for the growth of plants and trees. If it continues, there would be no food and oxygen for humans. आणि असंच जर का चालत राहिलं तर आपल्यासाठी ना ऑक्सिजन राहणार आहे, ना आपल्यासाठी खायला काही राहणार आहे. कारण प्लास्टिकमुळे पूर्ण धरती ही बंजर होत चाललेली आहे. आणि दररोज एवढं प्लास्टिक जर जनरेट होत असेल तर मला नाही वाटत की जास्त दिवस आपण टिकणार आहोत. फक्त काय टिकेल? प्लास्टिक आणि प्लास्टिक आणि प्लास्टिक. तुमच्यापैकी प्रत्येकाने मला प्लास्टिकच्या या जीवघेण्या समस्येवर एक उपाय सांगायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. यू ऑल हॅव टू कमेंट वन सोल्युशन अबाउट हाऊ टू गेट रीड ऑफ दिस प्लास्टिक. अँड वेन यू टॉक अबाउट द सोल्युशन, यू मस्ट टॉक अबाउट विच कॉलेज यू आर फ्रॉम. आय विश की तुम्हाला या समस्याबद्दल समजलं असेल. प्लास्टिक वापरणं शक्यतोवर टाळायचं किंवा बंद करायचं. आपणच आपलं लाईफ वाचवायचं आहे. गुड लक. थँक यू.